अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. वागदे येथे पुन्हा अपघात झालेला आहे. वागदे हळवल फाटा येथे हा पुन्हा अपघात झालेला आहे. या अपघातात एक जण जखमी झालेला आहे. जो ट्रक होता तो पेपर शीट घेऊन होता, गोव्याच्या दिशेने जात होता आणि अपघातानंतर तातडीने कणकवली पोलीस जे DYSP आहेत त्यांनी भेट दिलेली आहे आणि तिथे पाहणी केलेली आहे, माहिती जाणून घेतली आहे. तसेच जखमींना रुग्णालयातही दाखल करण्यात आलेलं आहे आणि जी वाहतूक व्यवस्था ती सुरळीत करण्यात आलेली आहे. पोलीस अधिकारी पाहणी करत आहेत, जाणून घेत आहेत नेमका अपघात कसा झाला, कशा पद्धतीने यावर वाहतूक व्यवस्था सुरळीत करता येईल हे जाणून घे. स्थानिक नागरिकांनी मदत करून सहज पोलिसांच्या मदतीने या अपघातात जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. आपण जी दृश्य लाईव्ह पाहतो आहोत की कशा पद्धतीने हा जो अपघात आहे, नेहमी हा जो अपघात आहे तो जो हळवल फाटा आहे, जो येथे हळवलला फाटा जातो आणि ब्रिजवरून जे वाहने फास्ट जी वेगात येतात, ती वेगात जी वाहने आहेत त्यांना हा जो टर्न आहे तो मारण्यास थोडासा विलंब होतो किंवा टर्न बसत नाही आणि तो टर्न न बसल्यानेच हा अपघात होत आहे. अशी एक परिस्थिती आपल्याला एकंदरीत इथे दिसत आहे आणि त्यासाठी कोण ना कोणतरी उपाययोजना व्हावी अशी येथील स्थानिक नागरिक असतील किंवा सामाजिक संघटना यांनी मागणी केली होती, पण अजूनपर्यंत कोणताही निर्णय या ठिकाणी झालेला नाही. आपण पाहत आहोत की पोलिसांनी येथे पाहणी करून, घटनास्थळी पाहणी करून पंचनामा करत आहेत. त्यामुळे ही जी नेमकी परिस्थिती काय आहे ती आपण पाहिली. याच्यामध्ये जखमी झालेले एक गृहस्थ आहे, त्यांना जे ड्रायव्हर आहेत ते जखमी झाले, त्यांना दवाखान्यात नेलेलं आहे आणि जो ट्रक होता तो गोव्याच्या दिशेने जात होता, त्याचे पेपर होते. येथे स्थानिक जे नेहमी हायवे प्रशासनाच्या संदर्भात आवाज उठवून दरवेळी सांगत असतात की ह्या वळणावर कोणी ना कोणती उपाययोजना व्हावी असे सांगत असतात, पण कोणतीही उपाययोजना हायवे प्रशासनाकडून होत नसताना दिसत आहे. आपण येथे नुकतेच दाखल झालेले वेंगुर्लेकर साहेब आपल्या सोबत आहेत. वेंगुर्लेकर साहेब, रोज येथे अपघात होतात आणि हा वळणावर पुन्हा अपघात झालेला, काय सांगताय? सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळ्यात मोठा जो मृत्यूचा सापळा असं म्हणायला हरकत नाही आहे की हा जो हळवल फाटा आहे, मागच्या 3-3.5 वर्षामध्ये आतापर्यंत 20-22 पेक्षा जास्त लोक मरण पावली आहेत आणि हा जो 90 अंशाच्या काटकोनामध्ये असलेला हा जो टर्न आहे, याच्यासाठी आतापर्यंत कलेक्टर ऑफिसमध्ये, प्रांत ऑफिसमध्ये, तहसीलदारमध्ये अनेक मिटिंगा झाल्या आणि प्रत्येक मिटिंगमध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि दिलीप बिल्डकॉन ह्या दोन्ही कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना आणि वरिष्ठ लोकांना बोलवण्यात आलं, पण अद्यापपर्यंत वारंवार मिटिंग होऊन सुद्धा शासनाने केलेल्या सूचना, ज्या लेखी सूचना आहेत, तोंडी आहेत, त्या धुडकावून इथं जे चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे, म्हणजे प्रत्येक मिटिंगला असं ते भासवतात की आम्ही इथं बोर्ड लावलेत, आम्ही सगळे सूचना फलक लावलेत, पण प्रत्यक्षात जर इथं बघितलं तर छोट्या ज्या टोपल्या असतात त्या टोपल्याच्या आकाराचे हे बोर्ड आहेत आणि नवीन येणारा कुठलाही ड्रायव्हर, मग ती छोटी गाडी असू दे किंवा मोठी गाडी असू दे, त्या कोणाच्याही लक्षात ते बोर्ड किंवा ते साईन बोर्ड लक्षात येत नाहीयेत. आणि ही प्रमुख बाजू आहे की वारंवार इथं अपघात होत आहेत आणि इथं कायमस्वरूपी अशी मागणी प्राधिकरणाकडे केलेली आहे की त्यांचा जो ज्युनियर इंजिनियर आहे त्याने दर आठवड्याला याची पाहणी करून इथं सातत्याने दिलीप बिल्डकॉनचा एक माणूस कायमस्वरूपी त्याने हातात झेंडा घेऊन उभं राहायला पाहिजे. हे शेवटची जी प्रांत ऑफिसची मिटिंग झालेली त्या मिटिंग मध्ये पण ठरलेलं होतं. दुसरा महत्वाचा भाग की हे जे ब्रिज आहे, ह्या ब्रिजला थोडंसं मोल्ड करून त्याचा नवीन जो आराखडा आहे, ज्याच्यासाठी जवळपास साधारण 25 ते 30 कोटीची गरज आहे,
हे जोपर्यंत यामध्ये बदल होत नाहीये तर तोपर्यंत हे इथं जे मरण यातना ज्या स्थानिक लोकांना भोगाव्या लागतायत आणि बाहेरचे जे नवीन ड्रायव्हर आहेत त्यांनाही भोगाव्या लागतात ते थांबणार नाही. माझी प्रमुख मागणी यामध्ये आहे की राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण त्यांचं जे सावंतवाडीचे खट्टी साहेब आहेत त्यांच्यावरती आणि दिलीप बिल्डकॉनचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय ते सुधारणार नाहीयेत. आणि त्यांच्यापैकी जोपर्यंत माणूस खरोखरच मृत्युमुखी पडत नाही, हे नाईलाजाने म्हणावं लागतंय की जोपर्यंत घरातला माणूस मरत नाही तोपर्यंत कळ लागत नाही, तर त्यांचा माणूस कोणतरी मेल्याशिवाय इथं त्याच्यामध्ये सुधारणा होणार नाही, हे अतिशय खेदाने म्हणावं लागतंय. निश्चितच हे होते आपल्यासोबत वेंगुर्लेकर यांनी सांगितलेलं आहे की हायवे प्राधिकरणाचा कोणतरी माणूस त्या जखमी होत नाही तोपर्यंत त्यांना हे समजणार नाही. पण आपण नेहमीच हे रडणं झालेलं आहे, कारण हा जो फाटा आहे हळवल फाटा आपण म्हणतो तो वागदे हळवल फाटा, कणकवलीच्या दिशेने येणारे जे वेगाने वाहतूक आहे, नवीन जो ड्रायव्हर असेल या वाहनाने येणारा वाहतूक करणार नवीन ड्रायव्हर असेल, मग तो लक्झरीचा असू दे, डंपरचा असू दे, ट्रकचा असू दे किंवा कारचा असू दे, हा येणारा वाहनाचा आहे तो मोठ्या स्पीडने येतो आणि स्पीडला हे तीव्र वळण आहे, ते तीव्र वळण न समजल्याने त्याचा हा जो आहे अपघात होतो आणि त्याला सर्वस्वी जबाबदार येते महामार्ग प्राधिकरण आहे, असं यातील वेंगुर्लेकर यांनी सांगितलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी देखील त्यांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत हे हायवेचे म्हणजे हायवे प्रशासन कधी जाग घेणार हे एक प्रश्नाचा विचार, कारण स्थानिक येथे कणकवली वासियांनी देखील येथे आंदोलन केलं होतं. याच ट्रकच्या बाजूलाच त्यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. बाळू मेस्त्री त्या सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी देखील आंदोलन केलं होतं. पण अजून देखील हायवे प्रशासन जाग घेत नाहीये. तसेच महसूल प्रशासनाची 2-3 वेळा बैठक झाली, त्यांनी देखील याच्यावर पाठपुरावा करा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे अपघात थांबावे अशीच एक अपेक्षा व्यक्त होत आहे. जोपर्यंत हे अपघात थांबत नाही तोपर्यंत मृत्यू थांबणार नाही आणि हायवे झालेला आहे, सर्व वाहने हे वेगाने जात आहेत, पर्यटक मोठ्या दृष्टिकोनाने येत आहेत. त्यामुळे पुढील मोठी हानी टाळायची असेल तर हे अपघात थांबावेच हीच अपेक्षा कोकणवासीय व्यक्त करत आहेत. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.